निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार मंडळी, आपल्यापुढे घेऊन येत आहोत मृणालिनी चितळे यांच्याशी गप्पांचा दुसरा भाग। त्यांचं मला वाटतं त्या 98 साली भारतात आल्या आणि 1911 साली त्यांचा मृत्यू झाला। तर म्हणजे केवळ जेमतेम 10-12 वर्ष त्यांना भारतात काम करायला संधी मिळाली किंवा त्याच्यात सुद्धा त्यांनी पुष्कळ काम केलं। पण मग भारताला स्वातंत्र्य मिळावं म्हणून काळ छोटा होता, मग त्या काळात नेमके त्यांनी काय प्रयत्न केले? त्या काळात म्हणजे 1902च्या आसपास खूप मोठ्या प्रमाणावर गुप्त समित्या इथे स्थापन झाल्या होत्या आणि त्यांचं स्वरूप असं असायचं की ग्रंथालय असायचं, व्यायामशाळा असायची, कुणाच्या घरी चर्चा बैठका व्हायच्या आणि त्यामध्ये म्हणजे त्याचं बाह्य स्वरूप हे चर्चा बैठका अशा स्वरूपाचं जरी असलं तरी स्वातंत्र्याविषयी पारतंत्र्यातून बाहेर पडण्याविषयी गुप्त खलबतं तिथे चालायची। अशी तेव्हा एक अनुशासन समिती होती, डॉन सोसायटी होती आणि या सगळ्यांशी निवेदिताचा संबंध होता। आपल्या जवळची खूप मोठी ग्रंथसंपदा तिने या सोसायटींना दिलेली होती। त्यांनी कधीही व्याख्यानाला बोलवलं तरी तिथे जायची आणि एक राष्ट्रप्रेमाचं स्फुल्लिंग तरुणांच्यात निर्माण होईल असं तिचं ओजस्वी असं भाषण असायचं। तिच्या घरात सुद्धा कधी कधी चर्चा व्हायच्या। म्हणजे असं म्हटलं जातं की बंगालमध्ये कलकत्त्याला 1000 पेक्षा जास्त या गुप्त समित्यांची निर्मिती झाली ती 1-2-4 वर्षात आणि त्यामध्ये निवेदिताचा पुढाकार होता। असे अजून खूप छोट्या छोट्या गोष्टी सांगता येतील की आपल्याला माहिती आहे की 1905 साली बंगालची फाळणी झाली। म्हणजे ब्रिटिशांनी असं सांगितलं की प्रशासकीय कारणासाठी बंगालची फाळणी केली गेली आहे, पण प्रत्यक्षात मात्र हिंदू आणि मुस्लिम यांच्यात तेढ निर्माण व्हावी हा अंतस्थ हेतू होता आणि त्याच्या विरुद्ध संपूर्ण भारतात क्षोभ उसळला होता। म्हणजे स्वदेशीची चळवळ जी थोडी सौम्य झाली होती त्यांनी सुद्धा या वंगभंगाच्या चळवळीत एक उग्र रूप धारण केलं होतं। परदेशी कपड्यांची होळी पेटवली जात होती आणि यावेळी भगिनी निवेदितांनी आपल्या शाळेतल्या मुलींकडनं भरतकाम, विणकाम किंवा साबण, लोणची, मुरंबे असे भारतीय स्वदेशी पदार्थ करून घेतले आणि हातगाडीवर ते वाहून नेऊन त्याची तिने विक्री केलेली होती। नंतर अजून एक महत्वाचं म्हणजे की कलकत्त्याला शिवजयंती साजरी करायचं ठरलं, त्यातही तिचा पुढाकार होता आणि रवींद्रनाथ टागोरांकडनं शिवस्तुतीपर एक गीत लिहून आणण्याची जबाबदारी तिच्यावर सोपवण्यात आली आणि त्या गीतानी संपूर्ण त्या सभेचं वातावरणच बदलून गेलं आणि त्याच्या पुढे लोकमान्य टिळकांनी आपल्या घणघणत्या आवाजात
बुलंद आवाजात भाषण ठोकलं आणि त्या सभेचं रूपांतर फार मोठ्या मिरवणुकीत झालं. म्हणजे इतके छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये तिचा सक्रिय सहभाग असायचा. 16 ऑक्टोबरला या वंगभंगाच्या विरुद्ध हरताळ पाळायचं ठरवलं आणि त्या दिवशी कुठल्याही घरात चूल पेटणार नाही, उपास करायचा असं आवाहन केलं गेलं आणि एकमेकांना राख्या बांधायच्या असं ठरलं, कारण ते राष्ट्रीय ऐक्याचं प्रतीक आहे अशी त्यामागची भावना होती. निवेदितांनी अनेकांना राख्या तर बांधल्याच, पण परदेशातल्या आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा तिने या राख्या पाठवल्या. आणि मुख्य म्हणजे ना, ती खूप जे लेख लिहायची ते भारतात नेमकं काय घडत आहे या संबंधीची माहिती ती परदेशी द्यायची. भारतातल्या वर्तमानपत्रातनं ती लेख लिहायची. अतिशय जहाल भाषेतले ते लेख आहेत. अर्थातच ते टोपण नावाने लिहायची खबरदारी ती घेत होती. आणि ज्या अनेक घडामोडी घडत होत्या, म्हणजे अनेक स्वातंत्र्य सैनिक लढत होते आणि पडद्यामागे लावून त्यामध्ये पळीपळीने अक्षरशः तूप घालून तो अग्नी प्रज्वलित ठेवण्याचं काम निवेदिता करत होती. म्हणजे थोडस जहाल मतवादी कडे तिचा- झुकाव्यात किंवा झुकाव्यात नाहीच, तिचं होतच ते. म्हणजे मवाळ राहून जहालकडे म्हणजे त्यांचं व्यक्तिमत्व असावं. सशस्त्र असं दिसतंय. क्रांतीला पर्याय नाही हे नाही. तिला कळत होतं. अजून 1-2 उदाहरणं सांगण्यासारखी आहेत की काँग्रेसच्या सर्व अधिवेशनात जे 5 साली झालं, 6 साली झालं, त्यात तिचा सहभाग असायचा. आणि बनारसला जे अधिवेशन होतं 5 साली झालं, तर तिचं बुद्धी चातुर्य आणि मुत्सद्दीपणा याचं तिने केलेलं भाषण म्हणजे अतिशय त्याचं काय म्हणूया एक ज्वलंत उदाहरण आहे असं असं वाटतंय. त्यातल्या 1-2-3 ओळी मला हो. वाटतं वाचून दाखवल्या तर ती अगदी. नेमकं काय बोलायची अगदी. ते आपल्या सगळ्यांना अगदी, कळू अगदी. शकेल. मला आणि, ते वाचून आव- दाखवायला आवडेल. आवडेल. अगदी अगदी थोडक्यात नक्की, सांगते. नक्की. भारत पाहत असलेलं राष्ट्रीयतेचं स्वप्न हे भारताच्या स्वार्थासाठी पाहिलेलं स्वप्न नाही, ते मानवतेचं स्वप्न आहे. कारण जे काही महान, उदात्त आणि प्रेमपूर्ण आहे ते म्हणजे भारत आहे. आपण एक स्वतंत्र राष्ट्र आहोत ही जाणीव निर्माण होणं ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. फक्त भारताच्या वा इंग्लंडच्या दृष्टीनं नाही, तर अवघ्या जगाच्या दृष्टीनं ती फायद्याची ठरणार आहे. म्हणजे अक्षरशः अंगावर रोमांच उभे राहतात ज्या पद्धतीने ती बोलायची. आणि उघड उघड ती इंग्रजांना विरोध करायची नाही, पण मगाशी म्हटलं तसं राष्ट्रीयतेची भावना मात्र ती जागृत करायची. याचं अजून एक उदाहरण म्हणजे राष्ट्रध्वजाची कल्पना. तिला असं वाटायला लागलं की सर्व भारतीयांना एकत्र बांधून ठेवण्यासाठी प्रतिकात्मक असं काहीतरी पाहिजे. आणि म्हणून राष्ट्रध्वजाची कल्पना तिच्या मनात आली. लगेच तिने कल्पनेची भरारी मारली आणि स्वतः राष्ट्रध्वज बनवला. म्हणजे कापड घेऊन त्याच्यावर भगव्या रंगाचं कापड म्हणजे तिने रंगवलं ते. म्हणजे भगवा रंग हे म्हणजे आपली भारतीय परंपरा, लढाऊ वृत्तीचं प्रतीक आहे. त्याच्यावर तिने एक वज्र चिन्ह स्वतः रेशमाने भरलं, जे अजिंक्य वृत्तीचं द्योतक आहे. आणि सोनेरी अक्षरात तिने त्याच्यावर काही शब्द लिहिलेले होते. आणि राष्ट्रध्वज म्हणजे आपली अस्मिता, त्याग, समर्पण याचं प्रतीक असतं. आणि काँग्रेसच्या या अधिवेशनात तिनं तर राष्ट्रध्वज ठेवला होता. अजून एक तुला सांगते की क्रांतिकारकांची तुरुंगातून सुटका झाली ना की ती आपल्या शाळेत गुढ्या तोरणं उभारायची, रांगोळ्या काढायची. म्हणजे सुरेख विचार आणि कल्पना. आणि कल्पना. आणि याच्यासाठी कोणी तिला अटक करू शकणार नव्हतं. म्हणजे ती आनंदोत्सव साजरा करतोय त्याच्यामागचं कारण नेमकं तिला वाटणारं त्यांच्याविषयीचं प्रेम आणि अभिमान असायचा. अनेक व्यक्तींशी तिने असे स्नेहपूर्ण संबंध जे राजकारणात होते, स्वातंत्र्य लढ्यात होते, त्यांची तिने जोडलेले होते. तिच्या घरी त्यांच्या भेटीगाठी व्हायच्या.
खरोखर अलौकिक असं तिचं व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व होतं, काम चालू होतं. म्हणजे एक एक पदर उलगडतायत असं वाटतंय निवेदितांच्या व्यक्तिमत्वाचे. आता मगाशी बोलता बोलता तुम्ही म्हणालात त्यामुळे मला असं वाटलं की त्यांनी स्वतः लोणची पापड असं इतर काय काय त्या बायकांकडनं बनवून घेतलं, स्वतः हातगाडीवर जाऊन त्या घेऊन विकायच्या. म्हणजे आज आपण स्वयंरोजगार, स्त्रियांना काहीतरी स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे वगैरे म्हणून प्रयत्न कित्येक ह्याच्यावर आपले चालू असतात, कित्येक महिला त्याच्यात आता काम करतात. पण हे त्यावेळेला सुद्धा त्यांनी ओळखलं होतं की स्त्रियांनी कसं पुढे जायला पाहिजे. म्हणजे हे एक उत्तम उदाहरण देता येईल. म्हणजे त्या काळच्या रणरागिणी म्हणता येतील त्या. हे एका अर्थाने सिद्ध होतं. तर अजून एक असं विचारायचंय की हे सगळं करत असताना त्या नक्कीच खूप मोठ्या मोठ्या किंवा आदर्श व्यक्तींच्या सहवासात त्यांना काम करण्याची संधी मिळालेली असणार. आणि मग त्यापैकी काही तुम्ही आम्हाला उदाहरणं सांगू शकता का? की हो, अगं खूप वेगवेगळी आहेत. म्हणजे योगी अरविंद, तर यांना आपण योगी पुरुष म्हणून ओळखतो. ते महान तत्ववेत्ते होते. पण भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात त्यांचा सहभाग होता. सशस्त्र क्रांतीला म्हणजे बॉम्ब बनवायला त्याचं त्यांनी समर्थन केलं होतं. हे जेव्हा मी वाचलं तेव्हा मलाही थोडासा धक्का बसला, थोडी माहिती नव्हती. आणि मुख्य म्हणजे निवेदिता आणि त्यांची या संदर्भात मैत्री होती, त्यांची चर्चा व्हायची, हे त्याहून मला विशेष वाटलं. म्हणजे अगदी थोडक्यात सांगते की अरविंद जेव्हा ICS होण्यासाठी लंडनला गेले होते तेव्हा त्यांचा क्रांतिकारी संघटनांशी पहिल्यांदा संबंध आला. आणि आपण जर ही परीक्षा पास झालो तर आपल्याला ब्रिटिश सरकारची चाकरी करायला लागेल, म्हणून ती परीक्षा न देताच ते भारतात आले. त्यांनी आधी बडोद्याला नोकरी केली सयाजीराव गायकवाडांकडे, आणि नंतर ते कलकत्त्याला आले. कलकत्त्याला आल्यावर त्यांनी वंदे मातरम नावाचं एक इंग्रजी वर्तमानपत्र सुरू केलं. म्हणजे ज्या काळात वंदे मातरम हे शब्द उच्चारायला सुद्धा बंदी होती, त्या काळात त्यांनी हे धाडस दाखवलं होतं. आणि त्यामध्ये निवेदिता खूप मोठ्या प्रमाणावर लेख लिहायची. पुढे त्यांचा तर मी म्हटलं तसं सशस्त्र क्रांतीमध्ये सक्रिय सहभाग अरविंदांचा होता. मग मला वाटतं अलीपूर बॉम्ब हल्ल्याच्या खटल्यात त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला भरण्यात आला. त्यांना 1 वर्ष तुरुंगात ठेवण्यात आलं. आणि तुरुंगात गेल्यावर मात्र त्यांचा पूर्णपणे कायापालट झाला असंच म्हणायला पाहिजे. तिथे त्यांनी गीता, उपनिषद यांचा खूप अभ्यास केला. विवेकानंद त्यांच्याशी बोलायचे असा अनुभव त्यांनी घेतला. अनेक दृष्टांत त्यांना झाले. आणि त्यानंतर ते स्वातंत्र्य चळवळीतनं बाहेर पडायचं त्यांनी ठरवलं आणि आध्यात्मिक मार्गाला लागले. त्यांनी जरी असं ठरवलं असलं तरी सरकारचा रोष त्यांच्यावरच होताच. आणि निवेदिताला असा सुगावा लागला की कोणत्याही क्षणी अरविंदांना अटक होणार असून त्यांची रवानगी काळ्या पाण्यावर होण्याची, अंदमानला होण्याची शक्यता आहे. तर त्यांना भारत सोडून द्यायचा सल्ला तिने दिला. नुसता सल्ला दिला नाही तर ते भारतातून बाहेर कसे पडू शकतील याची तिने थोडीफार तजवीज केली. म्हणजे अरविंद भारतातून बाहेर कसे पडले याच्याबद्दल ज्या 2-3 शक्यता वर्तवण्यात येतात, त्यातली एक शक्यता अशी होती की त्यांच्याकडे पैसे अजिबात नव्हते. ती तजवीज अनेकांकडे पैसे मागून, कारण निवेदितेला नेहमीच पैशाची चणचण जाणवायची, पण अर्ध्या रात्री तिच्या शब्दाखातर अनेकांनी पैसे दिले. आणि मग बोटीने ते आधी चंदननगर आणि नंतर पॉंडेचेरीला गेले, कारण तिथे फ्रेंचांची वसाहती होती, त्यामुळे ब्रिटिश त्यांना पकडू शकणार नव्हते. पण अरविंद आणि निवेदिता यांचा हा स्नेहभाव खरोखर मनाला स्पर्शून जातो. असं अजून एक उदाहरण मला द्यावंसं वाटतं, ते म्हणजे जगदीशचंद्र बोस आणि अबला बोस. म्हणजे अबला ही शिक्षण क्षेत्रात, त्यांची पत्नी त्या शिक्षण क्षेत्रात काम करत होती, म्हणून त्यामुळे तिचा आणि निवेदिताचा परिचय होताच. आणि जगदीशचंद्रांनी जेव्हा संशोधन करून लंडन मधली पदवी प्राप्त केली आणि मग
कलकत्त्याला येऊन रेसिडेन्सी कॉलेजमध्ये त्यांनी नोकरी घेतली. तेव्हा केवळ ते नेटिव्ह म्हणून इतरांपेक्षा त्यांना 1/3 पगार दिला जायचा. आणि तो पगार घेणं खरोखरच त्यांचा अपमान होता. त्यामुळे त्यांनी काहीच पगार घ्यायचं नाही ठरवलं. हे ब्रिटिश नैतिकतेला दिलेलं हे एक आव्हान होतं. आणि हे सगळं पाहिल्यावर निवेदिता अक्षरशः हतबुद्ध झाली. म्हणजे एवढ्या मोठ्या विद्वान माणसाची इथे किती अपमान इथे होतो, अवलानं होते, हे तिच्या लक्षात आलं. आणि तिला स्वतःलाही वनस्पतीशास्त्रात अतिशय इंटरेस्ट होता. म्हणजे आपल्याला तर माहितीच की विवेकानंदांचं हे अद्वैत तत्वज्ञान होतं. हो. आणि जगदीशचंद्रांनी सुद्धा मनुष्य आणि वनस्पती यांना सारख्याच संवेदना असतात, हा त्यांच्या संशोधनाचा विषय होता. त्यामुळे निवेदिताला त्यांच्याविषयी एक वेगळी आत्मीयता वाटायची. एवढंच नाही तर तेव्हा जिने वनस्पती शास्त्रावर पुस्तकं लिहायची ठरवली तेव्हा ती त्यांची लेखनी झालेली होती. आणि जगदीशचंद्र अक्षरशः 20 चौरस फूट जागेत त्यांनी आपली प्रयोगशाळा थाटली होती. त्यांना लंडनहून संशोधन करण्यासाठी निमंत्रणं येत होती, पण आपल्या मातृभूमीशी प्रामाणिक राहायचं म्हणून ते तिकडे गेले नव्हते. आणि याचंच हिला खूप अपूर्वाई वाटत होती. म्हणजे एकीकडे वाईटही वाटत होतं आणि एकीकडे त्यांच्यातला स्नेहभाव खूप मोठा होता. म्हणजे अक्षरशः शेवटच्या क्षणी निवेदिताच्या शेवटच्या क्षणी हे दोघं तिच्या सोबत होते आणि अबला बोसच्या मांडीवर तिने शेवटचा श्वास घेतला असेल. ती गेल्यानंतर जेव्हा जगदीशचंद्र बोसांचं तिथे खूप मोठं स्मारक उभं राहिलं, तिथल्या भिंतीवर निवेदिताचं हातात दिवा घेतलेलं एक भिंतीचित्र आहे. आणि जगदीशचंद्रांनी आपल्या बायकोला अबलाला सांगून ठेवलं होतं की निवेदिताचं एक स्मारक तू उभं कर. त्याच्यासाठी 1,00,000 रुपये त्यांनी बाजूला ठेवले होते. आणि त्यांची इच्छा अबला बोस यांनी पूर्ण केली. एक निवेदिता सभागृह आज कलकत्त्यात आहे. असा फार मोठा दोघांचा स्नेह होता. आणि तिचं कसं होतं ना निवेदिताचं, जहाल लोक असू दे, जहाल पक्षाचे, मवाळ पक्षातले नामदार गोखले असू दे, सर्वसामान्यातली माणसं असू दे, सगळ्यांशी तिची फार पटकन मैत्री होऊन जायची. हे तिच्या व्यक्तिमत्वातलं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. अनेक पैलू आहेत अनेक आणि पैलू आहेत. अगदी ओजस्वी आणि तेजोमयी व्यक्तिमत्व म्हणता येईल निवेदितांचं. अशा व्यक्ती आता परत निर्माण व्हाव्यात असं कुठेतरी वाटतं. खरंच वाटतं. असं खूप मनाला वाटतं की खरंच अशा व्यक्ती आताच्या भारतासाठी निर्माण व्हायला पाहिजेत हो. आणि असे विचार पण परत एकदा यायला पाहिजेत. हे पुस्तक आता जणू काही माझ्या आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोरून तळतंय असं. म्हणजे हे पुस्तक वाचायलाच पाहिजे जरूर सगळ्यांनी. आणि ह्या पुस्तकाच्या निमित्ताने आपण बोलतोय, पण माझ्या मनात असे खरंच प्रश्न येत आहेत. कारण मीच तुमची ओळख मगाशी थोडीशी सांगितली, तर त्यामध्ये नुसतं भगिनी निवेदितांचं कार्य उलगडताना मला असं जाणवत होतं की तुम्ही स्वतः सुद्धा अनेक पदांवर काम केलेलं आहे. अनेक म्हणजे गोष्टी, म्हणजे समाज उपयोगी संस्था हे काही तुम्ही चालवता. याच्याशिवाय तुम्ही लेख, नंतर मला वाटतं मेळघाटातील मोहर हे तुमचं रवींद्र कोल्हे आणि स्मिता कोल्हे यांचं अतिशय सुंदर पुस्तक आहे. आणि त्यात ते पण खरं तर म्हणजे वाचायला पाहिजे. तर हे सगळं आणि श्रेयस हा तुमचं म्हणजे श्रेयसच्या सर्वसर्वा असं म्हणता येईल. त्यातला एक पण छोटा भाग. आहे कारण आम्ही सगळे म्हणजे आम्ही म्हणा किंवा अगदी भारताच्या बाहेरची कुठलाही माणूस, मराठी काय माणूस आमचा असा नाहीये की श्रेयस फॅमिली बिझनेस आहे, त्यामुळे त्यात मला एवढाच असं वाटत. हे तुमचं म्हणजे मोठेपण आहे. पण कुणी असा माणूस नाही की जो श्रेयसला ओळखत नाही. तर ते सगळं करत असताना म्हणजे तुमची तारेवरची कसरत म्हणजे दोन्ही संसार, घर, मुलं, व्यवसाय आणि हे सगळ्याची मोठ तुम्ही कशी काय बांधली? मोठ बांधली आहे की नाही हे मला माहिती नाही. कारण खूपदा मला स्वतःला असं वाटतं की खरंच मला एकाच वेळी खूप गोष्टी करायला आवडतात. म्हणजे मला बागकाम आवडतं, ट्रेकिंग आवडतं, भटकायला आवडतं, लेखन हे तर आवडतं, चित्रपट, पुस्तकं वाचायला आवडतात, त्याच्याविषयी अगदी चर्चा करायला आवडतात. आणि या सगळ्याला खरंच वेळ खूप कमी पडतो.
आणि मग कधी कधी वाटतं आपण कशालाच न्याय देऊ शकत नाही का, अशी एक खंत मनात येत असते. म्हणजे लेखनाविषयी म्हटलं असतं मनात खूप सुचत असतं, पण प्रत्येक वेळी कागदावर उतरवण्यासाठी वेळ मिळतोच असं नाही, किंवा रोज थोडं तरी लिहिलंच पाहिजे अशी शिस्त पाळणाऱ्यातली मी काही नाहीये. हे मात्र आहे की कुणी डेडलाईन दिली तर अगदी काही करून, जीवाचा आटापिटा करून मी ती पाळते. किंवा संस्थेचं काम हाती घेतलेलं असलं, काही जबाबदारी असेल तर आपले छंदीफंदीपणा बाजूला सारून ते पूर्ण केलं जातं. पण मी मगाशी म्हटलं तसं की कुठेतरी आपली कमिटमेंट या सगळ्या अनेक गोष्टी करत असल्यामुळे कमी पडतीये का अशी मनात येऊन जातं. आणि अशा एका वळणावर आमचा एक अभ्यास गट म्हणूया, की जिथे आम्ही थोडंफार वाचन एकत्र करतो, की कृष्णमूर्तींची फिलॉसॉफी आम्ही वाचत असताना त्यांचं एक वाक्य वाचनात आलं, की तुम्ही वर्तमान काळात जगा. म्हणजे काल तुम्ही काय होतात किंवा उद्या काय असणार आहात याचा विचार न करता आजचा क्षण उत्कटपणे तुम्ही कारणी लावा. हे वाचलं आणि माझ्या डोक्यावरचं ओझं खरं सांगायचं तर सोयीस्करपणे मी थोडं कमी केलं. फिरवलं. आणि त्याच्यानंतर मी किंचित लेखक आहे, किंचित समाजासाठी काम करते, किंचित व्यावसायिक आहे, किंवा किंचित संपादक, मी स्त्री मासिकात संपादक म्हणून काम केलं. हे सगळं किंचित किंचित असण्याविषयी जे खंत वाटायची ते म्हणजे कमी झाली. आणि हे किंचित असणं हे माझ्या दृष्टीने खूप आनंदाचं आहे आणि समाधानाचं आहे, एवढं मात्र नक्की आहे मी सांगू शकते. म्हणजे हे तुम्हाला जे किंचित वाटतंय ना, त्या किंचितमुळे तुम्ही खूप काम पूर्ण करणं आणि इतर सगळ्या माहिती नाही मला. टास्कवर मल्टीटास्किंग असं काम करू शकताय असं मला वाटतंय. आणि खरोखरच तुझा मोठेपणा म्हणजे नाही पण मला संकोच पुष्कळ काम वाटतोय. तुम्ही आणि पुष्कळ पुस्तकं लिहा, खूप लेखन करा. आपल्यासारख्या व्हिडिओ ऑडिओ मुलाखत ऐकणाऱ्यांना अशी खूप पुस्तकं ऐकायला मिळू देत असं मला वाटतं. जाता जाता एक शेवटचा प्रश्न विचारावासा वाटतो की हे सगळं पुस्तक झालं, पुस्तकाचं वाचन पण आता ऑडिओ रूपात पण तुमचं पुस्तक लवकरच दर्शकांपुढे येणार अरे वा. आहे. हो, का? हे वा, वा, वा. तुमच्यासाठी सरप्राईज आहे. विवेकानंद केंद्र पुणे प्रकाशन विभागाने वा, वा, वा. दिलेलं आहे. खरंच आणि पोहोचायला पाहिजे निवेदिता सगळ्यांपर्यंत. पर्यंत असं त्यांनाही मनापासून वाटतं. आणि खूप सोप्या आणि सहज सरळ भाषेत, ओघवती भाषा आहे पुस्तकाची, तर ते अधिक समजेल असंही वाटतं. तर ते पुस्तक लिहित असताना त्या पुस्तकाने तुम्हाला काय दिलं? खूप चांगला प्रश्न आहे. कारण नेहमी मला असं वाटतं की आपण जे लिहितो ना, त्या लिहिण्यामागची प्रेरणा, माझी प्रेरणा माणूस समजून घेणं ही असते. म्हणजे माणसाचं आयुष्य, त्याचं जगणं, त्याचं वागणं यातनं आपल्याला खूप काही मिळत असतं. आणि निवेदिताच्या निमित्ताने खरोखर एक विलक्षण व्यक्तिमत्वाशी माझी ओळख झाली. म्हणजे तिच्या आयुष्यातले चढउतार, त्यातले संघर्ष, या सगळ्यातनं जे काय माझ्यापर्यंत पोचलं ते माझ्या दृष्टीनं खूप मोठं होतं. म्हणजे एक परदेशातली स्त्री इथं येते आणि भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात सहभागी होते, ही गोष्ट तर थक्क करणारी होती. खूप तिच्याविषयी प्रेम आणि आदर माझ्या मनात भरून राहिलाय. म्हणजे तसं पाहिलं तर काय झालंय की आता आपल्याला स्वातंत्र्य मिळून सुद्धा 75 वर्ष होऊन गेलेली आहेत. पण कधी कधी असं मनात येतं की या लोकांनी एवढा त्याग केला, पण आज आजूबाजूला जो सगळा भ्रष्टाचार आहे, स्वार्थांधता आहे, गढुळलेलं वातावरण आहे, अशा वेळी मन कधीतरी अस्वस्थ होतं. आणि त्यावेळी डोळ्यासमोर ही निवेदिता येते आणि मग लक्षात येतं की स्वातंत्र्य हे फक्त परकीयांपासून मिळवायचं नसतं. तिच्या जीवनचरित्रावर नजर टाकली की लक्षात येतं की आपल्या मानसिक गुलामगिरीतून सुद्धा मुक्त होणं म्हणजे स्वातंत्र्य असतं. आपल्यात जो एक भयगंड असतो, एक अहंगंड असतो, तो दूर करणं म्हणजे स्वातंत्र्य असतं. आणि हे भान निवेदितानं आपल्याला दिलं आहे. आणि तसं करता आलं ना की जगाच्या पाठीवर कुठेही गेलं तरी आपण ताठ मानेनं जगू शकतो.
तिथली सुखदुःख जशी निवेदिताने आपली मानली तशी आपण मानू शकतो. म्हणजे निवेदिता ही जन्माने आयरिश होती, तिचं नागरिकत्व ब्रिटिश होतं, पण भारताशी, इथल्या मातीशी ती इतकी एकरूप होऊन गेली होती. मला वाटतं जागतिकीकरणाचा इतका विशाल अर्थ निवेदितामुळे मला कळला. आणि निवेदिता म्हणजे समर्पण. आणि तिने जे समर्पण केलं, आपल्या देशासाठी जे समर्पण केलं, ते निरर्थक न होऊ देण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. आणि ही कुठेतरी जाणीव हे पुस्तक लिहिताना, तिचा आयुष्य जवळून बघताना निर्माण झाली. आणि तीच जाणीव वाचताना वाचकांपर्यंत पोचली तर खरंच हे पुस्तक सार्थकी लागलं असं मला वाटतं. आणि विवेकानंद केंद्राने, सुधीर जोगळेकर यांनी जी जबाबदारी सोपवली होती त्याचं खऱ्या अर्थानं चीज होईल असं मला वाटतं. अतिशय सुंदर विचार मांडलात तुम्ही मृणालिनीताई. खरोखरच आत्ताच्या आपल्या गप्पांमधून मला असं वाटलं की कुठेतरी एक निरूपणच मला बघायला मिळालं निवेदितांच्या विषयीचं. आणि इतके पैलू आहेत किंवा निवेदिताच्या इतके घटक आहेत तिला समजून घ्यायचे त्यांना, की हा एक छोटीशी चुणूक होती हे पुस्तक म्हणजे. आणि शिक्षणाविषयीचे जे विचार आहेत ना, आनंददायी शिक्षण, त्याच्याविषयी कदाचित परत एक मुलाखत होईल. ते मोठे आहेत. आणि खरोखर तुम्ही अशी अनेक पुस्तकं लिहा, केंद्रासाठी तर लिहाच. जोगळेकर तर म्हणत परत हे अशी अनेक पुस्तकं तुम्ही लिहा, केंद्रासाठी तर लिहाच. आणि जोगळेकरांची मला वाटतं ते जर मुलाखत ऐकतील आणि बघतील तर त्यांची खरंच परत एकदा अशी इच्छा होईल की तुमच्या हातनं असंच काहीतरी छान लिहिलं जावं आणि परत ते वाचकांपर्यंत पोचलं जावं. तर मलाही ते नक्की आवडेल. मला असं वाटतं की आपण छोटासा एक म्हणजे चुणूक आपण इथे दाखवली निवेदितांच्या कार्याची. आणि आपल्याला वेळेअभावी थोडंसं आता थांबावं लागणार आहे. आणि परत एकदा आपण ह्याच निमित्ताने कधीतरी भेटूया. लवकरच ऑडिओ बुक पण तुमचं प्रकाशित होईल. तर दर्शक हो, भगिनी निवेदिता स्वातंत्र्य लढा, सहभाग आणि चिंतन, लेखन आदरणीय मृणालिनी चितळे यांच्याशी आता गप्पा आपण केल्या. आणि सर्वांनी आता हे पुस्तक वाचावं तर जरूर. आणि ज्यांना वाचणं शक्य नसेल काही कारणास्तव त्यांनी ही मुलाखत जरूर ऐकावी. धन्यवाद. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.